हाय फ्रेंड्स, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते. कोलंबीचे आपण कोलंबी फ्राय, कोलंबी सार किंवा कोलंबी मसाला असे प्रकार बऱ्याच वेळा खाल्ले असतील. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चटपटीत असा कोलंबीचा एक प्रकार दाखवलेला आहे आणि ते म्हणजे कोलंबी पॅटीस. खूप चवीला अप्रतिम लागतात, खूप सुंदर लागतात. केलात तर घरातल्या सगळ्यांना आवडतील आणि तुम्हाला पुन्हा करायला लावतील असा हा कोलंबी पॅटीसचा मस्त असा प्रकार आहे. खूप सुरेख असे हे पॅटीस बनतात. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ह्या कोलंबी पॅटीससाठी फिलिंग कसं करायचं. ते फिलिंग खूप सुरेख तयार होतं. त्याच्यासाठी जे लागणारं कवर आहे म्हणजे आउटर कवर आपण कसं बनवणार आहोत, तर पॅटीसचा जो हे कवर आहे ते कसं बनवायचं ते पण बघणार आहोत आणि पूर्णपणे कोट करून कसं हे पॅटीस तयार करायचे ते पण बघणार आहोत. तर याच्यासाठी ही बघा, मी छोटी जी कोलंबी आहे तर ती 1/2 किलो आहे, तर ती मी साफ करून घेतलेली आहे. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर कढईमध्ये मी 2 मोठे चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी हे 2 मोठे कांदे आहेत ते बारीक चिरून घातलेले आहेत, किंवा तुम्ही 4 मीडियम साईजचे कांदे पण घेतलात तरी चालेल. पण कांदा जास्त घ्यायचा आणि तो बारीक चिरून घ्यायचा. आपल्याला कांदा चांगला परतवून घ्यायचा आहे. चांगला अगदी ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला हा कांदा मीडियम टू स्लो गॅस फ्लेमवर परतवून घ्यायचा आहे. इथं मी छोटी कोलंबी वापरलेली आहे. तुम्ही इथं मोठ्या कोलंबीचे छोटे छोटे तुकडे करून पण वापरू शकता. तर बघा, कांदा मस्तपैकी असा गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये आला लसूणची पेस्ट घालणार आहोत. तर 1 चमचा मी इथं आला लसूणची पेस्ट घातलेली आहे आणि त्याच्यासोबत मी 1 चमचा हिरवी मिरची बारीक चिरून घातलेली आहे. या हिरवी मिरचीमुळे या कोलंबीला खूप मस्त असा तिखटपणा येईल. जर लहान मुलांसाठी करत असाल तर स्किप करा. नंतर आपण याच्यामध्ये मसाला घालणार आहोत. तर 1 चमचा मी इथं बेडगी मिरची पावडर, 1 चमचा मी माझा घरगुती मसाला, पाव चमचा मी हळद आणि 1 चमचा मी धणाजिरा पावडर आणि अर्धा चमचा मी गरम मसाला असे सगळे सुखे मसाले घातलेले आहेत. या सगळ्या सुक्या मसाल्यांमुळे याची जी फिलिंगची जी टेस्ट आहे ती खूप छान येणार आहे. तुम्ही इथं तुमचा कुठलाही घरगुती मसाला वापरू शकता. मसाल्यांची क्वांटिटी पण कमी जास्त करू शकता. आता 1 टोमॅटो मी मिक्सरमध्ये बारीक फिरून त्याची प्युरी इथं मी वापरलेली आहे. टोमॅटोची प्युरीच इथे वापरा. टोमॅटोच्या छोट्या छोट्या फोडींपेक्षा टोमॅटोच्या प्युरींमुळे हे फिलिंग आहे ते खूप छान होतं आणि हे सगळं छान असं एकत्र करून घेतलेलं आहे. चवीप्रमाणे मी इथं मीठ घातलेलं आहे आणि पुन्हा हे छान अगदी एकत्र करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता गॅसची फ्लेम मिडियम टू स्लो ठेवायची. आता मी याच्यामध्ये ही साफ करून आणि स्वच्छ धुवून घेतलेली कोलंबी घातलेली आहे. हे छोटी कोलंबी किंवा त्याला करंदी असं पण म्हणतात, तर ती मला मिळाली आणि त्याचे हे पॅटीस खूप छान होतात. तुम्हाला जर ही अवेलेबल मिळत नसेल तर तुम्ही मोठ्या कोलंबीचे पण छोटे छोटे तुकडे करून इथं वापरू शकता. आता मी हे छान असं एकत्र करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता गॅसची फ्लेम मिडियम टू स्लो आहे आणि याला कवर करून मी हे 5 मिनिटासाठी शिजू दिलेलं आहे. आता आपण याचं आउटरचे फिलिंग आहे, कवर आहे, तर ते कसं करायचं ते बघूया. तर ब्रेडच्या 7 स्लाईस घेतल्या, त्याच्या कडा मी काढून घेतलेल्या आहेत आणि त्याचा मी बारीक अशा चुरा करून घेतलेला आहे. हे बघा, तुम्ही हवं तर हे मिक्सरमध्ये पण फिरवून घेऊ शकता. 2 मीडियम साईजचे बटाटे आहेत तर ते उकडून मी किसून घेतलेले आहेत, ते इथं वापरलेले आहेत. 1 चमचा मीठ, चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि हे सगळं छान असं एकत्र करून मी याचा एक मस्त असा गोळा बनवून घेतलेला आहे. छान असं मळून घ्यायचं. तुम्ही जेवढं चांगलं हे मळून घ्याल तेवढंच त्याचं आउटर कवर आहे ते खूप छान होईल. आणि इथे हे बटाटे उकडताना खूप जास्त ओव्हर बॉईल नाही करायचं, नाहीतर हे जे आउटर कवर आहे ते फार सैल होतं किंवा ब्रेडच्या स्लाईस ह्या जास्त लागतात. आणि नंतर मग मी याला थोडंसं तेल लावून हे छान असं पुन्हा एकदा मळून घेतलेलं आहे. शेवटी तेल लावायचं म्हणजे पीठ हाताला चिटकत नाही. हे बघा, मस्त असा आपला हा डो तयार झालेला आहे. कोलंबीच्या सारणातलं सगळं पाणी मी आटवून घेतलेलं आहे. 5 मिनटं झालेली आहेत, तुम्ही बघू शकता. आणि नंतर मग मी याच्यामध्ये हिरवी कोथिंबीर बारीक चिरून घातलेली आहे आणि पुन्हा मी हे छान असं एकत्र करून घेतलेलं आहे. सारण करताना एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची की सारण पातळ ठेवायचं नाही आहे. आपल्याला हे पूर्णपणे ड्राय करून घ्यायचं आहे, तरच आपलं आतमधचं फिलिंग हे खूप छान होणार आहे आणि आपले पॅटीस पण खूप छान होणार आहे. तर पूर्ण पाणी आटवून घ्यायचं आणि पूर्ण ड्राय असं हे फिलिंग करून घ्यायचं. तर इथं मी एका वाटीमध्ये 2 चमचे मैदा घेतलेला आहे आणि याच्यामध्ये मी पाणी घालून याचं पातळ असं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. हे बघा, मस्त असं पातळ असं बॅटर तयार करून घ्यायचं, पण खूप जास्त पातळ पण नाही, थोडंसं हलकंसं जाड असं आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे.
किंवा मैद्याचं पाणी आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता त्याची कन्सिस्टन्सी केवढी आहे ती. तर एवढ्या कन्सिस्टन्सीचं आपल्याला पाणी हे तयार करून घ्यायचं आहे. नंतर मी हे जे मगाचं सारण आहे ते पूर्णपणे गार करून घेतलेलं आहे. सारण हे पूर्णपणे गार करून घ्यायचं म्हणजे ते अजून घट्ट होतं आणि आपल्याला गार केलेलं सारण फिलिंग म्हणून वापरायचं आहे. मगाशी जो आपण पिठाचा गोळा मळून ठेवला तर त्याच्यातला एक भाग मी घेतलेला आहे आणि त्याचा मस्त असा गोळा करून त्याची वाटी तयार करून घेतलेली आहे. तुम्हाला केवढ्या आकाराचे पॅटीस बनवायचे आहेत त्या आकारामध्येच तुम्ही हा गोळा घेऊ शकता. छोटे हवे असतील तर कमी घ्या, मोठे हवे असेल तर लिंबा एवढा पण तुम्ही गोळा घेऊ शकता. आणि याची वाटी तयार करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता खूप पातळ पण नाही आणि खूप जाड पण नाही अशी आपल्याला याची एक पातळ अशी वाटी तयार करून घ्यायची आहे आणि याच्यामध्ये हे सारण ठेवायचं आहे. खूप जास्त पण सारण ठेवायचं नाही आहे आणि खूप कमी पण नाही, एक त्याच्यामध्ये बसेल इतपतच आपल्याला सारण घ्यायचं आहे आणि हे पूर्णपणे त्या वाटीमध्ये कवर करून घ्यायचं आहे. हे बघा असं फिरून आपण जसं मोदकाला एकत्र करून घेतो तसा पूर्णपणे गोल एकत्र करून घ्यायचा आहे. सारण आतमध्ये दाबायचं आहे आणि हे पूर्ण जे आउटर कवर आहे ते पूर्णपणे सारणावर घ्यायचं आहे आणि त्याला व्यवस्थित असा शेप द्यायचा आहे. पूर्ण गोल असा पूर्ण सारण आतमध्ये गेलं पाहिजे याची काळजी घ्यायची आहे आणि पॅटीसचा मस्त असा हा आकार द्यायचा आहे. हे बघा खूप असे सुंदर असा हा पॅटीस तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता खूपच छान. तर असेच सगळे हे पॅटीस मी तयार करून घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता इथं हे 7 पॅटीस तयार झालेले आहेत. हा ब्रेड क्रम्स आहे. जर मगाशी जे ब्रेड्स दाखवले त्याच्या ज्या स्लाइस बाहेर राहिलेल्या तर त्या मी गरम करून मिक्सरमध्ये पूड करून त्याचा ब्रेड क्रम्स तयार केलेला आहे. मगाशी जी मैद्याचं आपण पाणी केलेलं आहे त्याच्यामध्ये एक एक पॅटीस घोळवून घ्यायचा आणि नंतर मग ह्या ब्रेड क्रम्समध्ये घोळवून घ्यायचा. हे बघा आपण मैद्याच्या पाण्यामध्ये हे पॅटीस बुडवल्यामुळे हा जो ब्रेड क्रम्स आहे तो ह्या पॅटीसला खूप छान लागतो. हे बघा मस्त असा पॅटीस तयार झालेला आहे. हे बघा सगळे पॅटीस मी असे बनवून घेतलेले आहेत. आता हे तळण्यासाठी तयार झालेले आहेत. तर मी हे आता शॅलो फ्राय करून घेणार आहे. तव्यावर तेल मी गरम केलेलं आहे. तुम्ही हवं तर हे डीप फ्राय पण करू शकता. तर तव्यावर चांगलं तेल मी गरम करून घेतलेलं आहे आणि हे पॅटीस मी तव्यावर ठेवलेले आहेत. तव्यावर पॅटीस ठेवताना मात्र गॅसची फ्लेम ही स्लो ठेवायची आहे आणि हे सगळे पॅटीस आहेत ते तव्यावर ठेवून त्याच्या भोवतीस व्यवस्थित तेल सोडून घ्यायचं आहे आणि 5 मिनिटासाठी एक बाजू भाजून घ्यायची आहे आणि पलटी करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एक बाजू खूप सुरेख अशी गोल्डन ब्राऊन रंगावर भाजून झालेली आहे. खूप सुरेख असे हे पॅटीस लागतात. तुम्ही हे प्रवास करताना पण घेऊन जाऊ शकता किंवा आता एखादं पिकनिक असेल तर पिकनिकसाठी पण तुम्ही हे घरून करून घेऊन जाऊ शकता. खूप सुरेख लागतात. तर नक्की हे एकदा पॅटीस ट्राय करून बघा. दुसरी बाजू पण मी व्यवस्थित मंद गॅस फ्लेमवर भाजून घेतलेली आहे. हे बघा गरज वाटल्याची तर तेल सोडायचं आणि व्यवस्थित असे दोन्ही बाजूने हे पॅटीस भाजून घ्यायचे. खूप सुरेख आणि खूप सुंदर असे हे पॅटीस तयार झालेले आहेत. तर रेसिपी बघा तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटू अशाच एका सुंदर रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.